जिव्हात दिली त्याने बोलण्याची शक्ती, मनगटात दिली त्याने लढण्याची शक्ती, हातात दिली त्याने लेखणीची शक्ती, डोळ्यात दिली त्याने भेदण्याची शक्ती। जिव्हात दिली त्याने बोलण्याची शक्ती, मनगटात दिली त्याने लढण्याची शक्ती, हातात दिली त्याने लेखणीची शक्ती, डोळ्यात दिली त्याने भेदण्याची शक्ती। भीमाने दिला तो व्यक्ती स्वातंत्र्याचा, मानवी उद्धाराचा कायदा। भीमाने दिला तो व्यक्ती स्वातंत्र्याचा, मानवी उद्धाराचा कायदा। लिहिली घटना केला इतिहास, जाळला तो मनूचा कायदा। लिहिली घटना केला इतिहास, जाळला तो